दसऱ्यानिमित्त छानसे आपट्याचे पान कसे काढायचे सोप्या पद्धतीने शिकूयात। हिरव्या रंगाचे 2 मोठे टिपके ठेवून घ्यायचे आहेत। त्याला झाकणाच्या साहाय्याने गोल आकार द्यायचा। झाले आपले पान तयार। अशी 4ही पानं 4 बाजूला काढून घेतलेली आहेत। त्याला छानशा झेंडूच्या फुलानेही सजवलेले आहे। झेंडूचं फुलही कसं काढायचं तेही या व्हिडिओमध्ये आहे आणि मधोमध छानसे उरळी डेकोरेशन आहे। हे तुम्ही अंगणात काढू शकता किंवा टेबल डेकोरेशनसाठीही ठेवू शकता। नमस्कार मंडळी, लक्ष्मीज रांगोळी आर्ट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। दसरा विशेष रांगोळ्यांमध्ये पाटीवरची सरस्वती यंत्र, खास सरस्वती यंत्र कसे काढायचे ते आज आपण पाहणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। आवडला तर नक्की लाईक करा, हाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनची घंटा आहे तीही दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल मी अशा सुंदर सुंदर कलाकृती कधी घेऊन आलेली आहे।